Welcome students. I am Girija Dikshit, working as a lecturer in mathematics at SPM Polytechnic Kumte. Today in basic mathematics we are going to learn a new unit statistics. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण स्टॅटिस्टिक्स या नवीन युनिटला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आपण रेंज म्हणजे काय आणि त्याच्यावरचे एक्झाम्पल सोडवणार आहोत. बट फर्स्ट वी आर गोइंग टू सी व्हॉट इज द मीन बाय स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक्स कशाला म्हणतात ते आपण पाहणार आहोत. Statistics is a branch of mathematics dealing with collection, analysis and interpretation of numerical data. म्हणजे कोणतीही संख्यात्मक माहिती असेल तर त्याचं कलेक्शन केलं जातं, ॲनालिसिस केलं जातं आणि त्याच्यावरून इंटरप्रिटेशन म्हणजेच निष्कर्ष काढले जातात. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास ज्या ब्रांचमध्ये केला जातो त्यालाच काय म्हटलं जातं, स्टॅटिस्टिक्स असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, एखाद्या वर्गाचे किती पर्सेंट विद्यार्थी किंवा रिझल्ट किती टक्के लागला, कोणत्या विषयात किती विद्यार्थी पास झाले हे जर काढायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला त्या विद्यार्थ्यांचे गुण किंवा मार्क्स त्याचं कलेक्शन केलं जातं, त्याचं ॲनालिसिस केलं जातं आणि त्याच्यावरून कोणत्या क्लासचा रिझल्ट चांगला लागला, कोणत्या विषयाचा रिझल्ट चांगला किंवा कमी लागला हे ठरवलं जातं. म्हणजेच स्टॅटिस्टिक्सचा दैनंदिन जीवनामध्ये सर्वत्र उपयोग होतो. बट व्हॉट इज द मीनिंग ऑफ डेटा? पण डेटा कशाला म्हणायचं तर डेटा मीन्स इट इज द इन्फॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ नंबर्स, की जी इन्फॉर्मेशन आपण नंबर्सच्या म्हणजे संख्यांच्या स्वरूपात गोळा केलेली असते, कलेक्ट केलेली असते, त्यालाच काय म्हटलं जातं, डेटा असं म्हटलं जातं. मग फॉर एक्झाम्पल असेल, एखाद्या पर्टिक्युलर क्लासमधले विद्यार्थ्यांची उंची असेल त्याचं कलेक्शन असेल, मार्कांचं कलेक्शन असेल किंवा एका पर्टिक्युलर फॅक्टरीमध्ये जे वर्कर्स आहेत त्यांना मिळणारा रोजगार असेल, त्यांना मिळणारा जो रोजगार आहे तर नंबर्सच्या स्वरूपात असणार आहे. या टाईपचं जी इन्फॉर्मेशन आहे की जी संख्यांच्या स्वरूपात आहे त्यालाच डेटा असं म्हटलं जातं. देर आर 3 टाईप्स ऑफ डेटा. द फर्स्ट वन इज कॉल्ड ॲज इंडिव्हिज्युअल डेटा ऑर रॉ डेटा विच इज इन द फॉर्म ऑफ सिंगल नंबर्स, की जे फक्त नंबरच्या स्वरूपात असतात त्यांनाच काय म्हटलं जातं, रॉ डेटा, सिंगल असतात. फॉर एक्झाम्पल, दीज आर द मार्क्स ऑफ स्टुडंट्स इन अ ओरल टेस्ट. एका ओरल टेस्टमधले हे मार्क आहेत विच आर सिंगल 2, 8, 5, 7, 10 याप्रमाणे आहेत. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज अ रॉ डेटा, म्हणून याला रॉ डेटा असं म्हटलं जातं. द सेकंड वन इज कॉल्ड ॲज दॅट इज डिस्क्रीट डेटा, की जो कोणत्या फॉर्ममध्ये असणार आहे, एक्स आणि एफ. दॅट इज 10, 3, 15, 5, 28. याचा अर्थ काय असणार आहे तर there are 3 students who got 10 marks. There are 5 students who got 15 marks and so on. याप्रमाणे दिलेला डेटा हा मी या फॉर्ममध्ये लिहिला तर तो काय झाला, डिस्क्रीट डेटा. पण हाच डेटा जेव्हा मी क्लासेसच्या फॉर्ममध्ये लिहिते तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, ग्रुप्ड डेटा. ग्रुप्ड डेटा म्हणजे काय असणार आहे, क्लासेस 10 to 20, 20 to 30. These are called as classes. That is, there are 2 students who got marks between 10 to 20. There are 6 students who got marks between 20 to 30. या टाईपचा जो डेटा असेल तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, ग्रुप्ड डेटा. म्हणजे दिलेलं एक्झाम्पल बघितलं की तुम्हाला दिलेलं डेटा कोणत्या टाईपचा आहे, तो रॉ डेटा आहे का डिस्क्रीट डेटा आहे का ग्रुप्ड डेटा आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे. दीज आर द टाईप्स ऑफ डेटा. Now we are going to learn the new concept that is called as measures of dispersion. First we see this example. आपण त्यासाठी एक example पाहूयात. There are 3 players A, B, C. They had played 3 matches, first, second and third, and these are the runs that is scored by player A, player B and player C. ए ने फर्स्ट मॅचमध्ये 100 केलेले, सेकंड मॅचमध्ये 100 आणि थर्ड मॅचमध्ये 100, म्हणून त्यांचा मीनसुद्धा आलेला 100. बीने फर्स्ट मॅचमध्ये 95 केलेत, सेकंड मॅचमध्ये 100 आणि थर्ड मॅचमध्ये 105 स्कोअर केलेले, म्हणून त्यांचा मीन येणार आहे 100. सिमिलरली फॉर थर्ड वन दॅट इज सी स्कोअर्ड 2 रन्स इन द फर्स्ट मॅच, 290 runs in the second match and 0 score in the third match, but total is again 300 and mean is 100. असं जर जेव्हा दिलेला डेटा असेल तर या तिन्ही प्लेअरपैकी कोणता प्लेअर चांगला आहे हे कसं ठरवलं जातं तर तिघांचा मीन आणि ॲक्च्युअल व्हॅल्यू यामधला डिफरन्स काढला जातो. आता जर आपण ए प्लेअर बघितला तर
त्याचा मीन आणि ॲक्च्युअल व्हॅल्यू यामधला डिफरन्स प्रत्येक ठिकाणी 0 येतो. बीच्या बाबतीत बघितलं तर तो पहिल्या मॅचला 5 येतो, दुसऱ्या मॅचला 0 आणि तिसऱ्या मॅचला पुन्हा 5 येतो. आणि सीच्या बाबतीत जर बघितलं आपण तर ॲक्च्युअल व्हॅल्यू आणि मीन यामधला जर डिफरन्स बघितला म्हणजे पहिल्यामध्ये 98 येतं, दुसऱ्यामध्ये 198 येतो आणि तिसऱ्यामध्ये 100 येतो. म्हणजेच इथं सी इन केस ऑफ सी द डिफरन्स इज व्हेरी हाय. In this case, we say that greater the variation, it is less representative. And if variation म्हणजे actual mean value आणि actually value यामधला difference, जेवढा difference कमी then it is a good representative. म्हणजेच जेव्हा आपण या 3 प्लेयरचा विचार करतो तेव्हा we say that A is the best player because the value of mean and the actual value, the difference is minimum. In this way we can find dispersion. Then what is the meaning of dispersion? मग dispersion म्हणजेच काय? It is the spread of actual values from the average. Average आणि actual value यामधला डिफरन्स काढणे त्यालाच dispersion असं म्हणतात. जेवढं dispersion कमी then it is good one or it is more representative. If the difference is more or if the dispersion is more then it is less representative. This is about dispersion. मग हे dispersion कसं काढलं जातं? There are the 3 methods of studying dispersion. The first one is called as range, second one is called as mean deviation and third one is called as standard deviation. By these 3 methods we can find out dispersion. First we are going to see about range. आपण पहिल्यांदा range बघणार आहोत. What is the meaning of range? It is the simplest method of dispersion. Dispersion काढण्याची ही सगळ्यात सोपी मेथड आहे. And it is defined as the difference between largest value and the smallest value of the data. दिलेल्या डेटामधली सगळ्यात मोठी व्हॅल्यू आणि सगळ्यात स्मॉलेस्ट व्हॅल्यू यामधला डिफरन्स म्हणजेच काय असणार आहे? रेंज. Therefore, what is the formula of range? Range is equal to L minus S. What is L? L means largest value and S means smallest value. And what is coefficient of range? Coefficient of range is equal to L minus S divided by L plus S. In this way, we have to learn or we are going to solve examples now based on this range. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण रेंजवरचे काही एक्झाम्पल्स पाहणार आहोत. व्हॉट इज द फर्स्ट क्वेश्चन? फाइंड रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज ऑफ द डिस्ट्रीब्यूशन. मीन्स हियर डेटा इज गिवन अँड वी हॅव टू फाइंड आउट रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज. व्हॉट इज द डेटा? 200, 210, 208, 160, 250, 290. दिस इज द गिवन डेटा. विद्यार्थी मित्रांनो, रेंज किंवा कोएफिशियंट ऑफ रेंज काढायचं असेल तर पहिल्यांदा दिलेला डेटा कोणत्या टाईपचा आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. इथं सिंगल नंबर आहेत याचा अर्थ दिलेला डेटा हा रॉ डेटा आहे. रॉ डेटा असेल आणि रेंज आपल्याला जर काढायची असेल तर रेंजचा फॉर्म्युला काय? दॅट इज रेंज इज इक्वल टू, फर्स्ट राईट डाऊन द फॉर्म्युला, दॅट इज रेंज इज इक्वल टू L मायनस S. व्हॉट इज रेंज? रेंज इज इक्वल टू L मायनस S. L म्हणजे काय असणार आहे? L इज द लार्जेस्ट व्हॅल्यू इन द गिवन डेटा. दिलेल्या डेटामधली लार्जेस्ट व्हॅल्यू. इथे दिलेल्या डेटामध्ये कोणती असणार आहे? 290. दॅट इज हिअर द व्हॅल्यू ऑफ L इज 290. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ S? S म्हणजे काय असणार आहे? इट इज द स्मॉलेस्ट व्हॅल्यू. स्मॉलेस्ट व्हॅल्यू इज 160. ही 160 व्हॅल्यू कोणाची असणार आहे? S ची असणार आहे. दॅट इज 290 आणि 160 या L आणि S च्या व्हॅल्यू असणार आहेत. सबस्टिट्यूट दिस टू व्हॅल्यूज इन द गिवन फॉर्म्युला, दॅट इज 290 minus 160 which is equal to, we can do easily this calculation, that here you will get 130. इथे आपल्याला काय मिळणार आहेत? 130. This is the value of range. त्याचबरोबर दुसरं आपल्याला काय काढायचं आहे? कोएफिशियंट ऑफ रेंज. त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला माहिती असला पाहिजे, दॅट इज कोएफिशियंट of range is given by, first write down the formula, that is L minus S divided by L plus S which is equal to, आता L minus S, L आणि S च्या दोन्ही व्हॅल्यूज आपण काढलेल्या आहेत. L ची व्हॅल्यू येणार आहे 290 minus S is 160
डिवायडेड बाय अगेन 290 प्लस 160 which is equal to 290 minus 160 that is here you will get 130 की जी आपण ऑलरेडी इथे काढलेली आहे डिवायडेड बाय 290 प्लस 160 290 प्लस 160 दॅट इज 450 हे आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो विच इज इक्वल टू आता इथं डिव्हिजन आहे हे आपल्याला डायरेक्ट पटकन येणार नाही आता एक्झाममध्ये स्टॅटिस्टिक्ससाठी तुम्हाला कॅल्क्युलेटर वापरला तरी पण चालतो हा मी इथं तुम्हाला जो कॅल्क्युलेटर दाखवते दॅट इज कॉल्ड ॲज सायंटिफिक कॅल्क्युलेटर हा कॅल्क्युलेटर आहे की ज्याच्यामध्ये फक्त ॲडिशन सबस्ट्रॅक्शन इथं ॲडिशन सबस्ट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन त्याचबरोबर स्क्वेअर रूट क्यूब रूट स्क्वेअर क्यूब रेस टू लॉग त्याचबरोबर साइन कॉस टॅन म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये जे जे लागणारे ऑपरेशन्स आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये म्हणून ह्याला काय म्हणतात सायंटिफिक कॅल्क्युलेटर असं तुम्हाला सायंटिफिक कॅल्क्युलेटर लागणार आहे सध्या तुम्ही साध्या कॅल्क्युलेटरवर केलं तरी पण चालेल आता हे ऑपरेट कसं करायचं ते मी सांगते फर्स्ट प्रेस ऑन आता पहिल्यांदा कॅल्क्युलेशन करताना 130 डिवायडेड बाय 450 दॅट इज 130 डिवायडेड बाय 450 विच इज इक्वल टू आता इथं व्हॅल्यू येते 0.28888 बट युअर आन्सर इज एक्सपेक्टेड अप टू 2 डिजिट्स तुम्हाला 2 अंकापर्यंत आन्सर काढायचे थर्ड डिजिट इज इफ इट इज 5 और ग्रेटर दॅन 5 5 किंवा 5 पेक्षा मोठं असेल तर या 8 चे किती होणार आहेत 9 होणार आहेत म्हणजेच आन्सर काय येणार आहे 0.29 दिस इज द व्हॅल्यू ऑफ कोइफिशियंट ऑफ रेंज दिस इज फॉर द फर्स्ट एक्झाम्पल याचप्रमाणे आता दुसरं एक्झाम्पल आपण पाहणार आहोत व्हॉट इज द सेकंड वन एक्झाम्पल फाइंड रेंज अँड कोइफिशियंट ऑफ रेंज ऑफ द डेटा 50 90 120 40 180 280 इथे पण पुन्हा आपल्याला लार्जेस्ट व्हॅल्यू कोणती आणि स्मॉलेस्ट व्हॅल्यू कोणती हे लक्षात आलं पाहिजे इन द गिवन डेटा एल इज इक्वल टू एल मीन्स द लार्जेस्ट व्हॅल्यू इथं लार्जेस्ट व्हॅल्यू ही कोणती असणार आहे 200 दॅट इज एल इज 200 व्हॉट इज द स्मॉलेस्ट व्हॅल्यू स्मॉलेस्ट व्हॅल्यू इज 40 दॅट इज एस इज इक्वल टू 40 देअरफॉर रेंज इज इक्वल टू आता रेंजचा फॉर्म्युला प्रत्येक वेळी तुम्ही लिहून जर काढला तर तो तुम्हाला आपोआप पाठ होऊन जाईल वेगळं करायची गरजच असणार नाही एल मायनस एस दॅट इज इक्वल टू 200 minus 40 which is equal to here you will get value as 160 this is range now we are going to find out similarly coefficient of range that is coefficient of range is equal to again here use the same formula पुन्हा तोच फॉर्म्युला तुम्ही लिहा म्हणजे कोणता L minus S divided by L plus S एल मायनस एस ची व्हॅल्यू आपण ऑलरेडी काढली आहे ती डायरेक्ट लिहिली तरी चालते 160 डिवायडेड बाय एल प्लस एस एल म्हणजे किती आहे 200 एस म्हणजे 40 आता इथं प्रत्येक वेळी व्हॅल्यू लिहिण्याच्या ऐवजी मी डायरेक्ट केलं म्हणजे 200 प्लस 40 दॅट इज 240 विच इज इक्वल टू आता आपण हे कॅल्क्युलेटरवर सहजपणे करता येईल म्हणजेच काय 160 डिवायडेड बाय 240 विच इज इक्वल टू 0.666 हे नॉन टर्मिनेटिंग आहेत ते वाढत जातात थर्ड डिजिट इज ग्रेटर दॅन 5 म्हणून या 6 चे काय होणार आहेत 7 देअरफॉर आन्सर इज 0.67 इन दिस वे वी कॅन फाइंड रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज ऑफ द गिवन डेटा नाउ सिमिलरली वी आर गोइंग टू सॉल्व एक्झाम्पल्स फॉर रेंज पण विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन एक्झामसाठी प्रत्येक वेळी असा फॉर्म्युला लिहायची गरज नाही तर आपल्याला इथं हे डायरेक्ट कसं सोडवता येईल ते आपण पाहणार आहोत आता इथे तुम्ही डेटा पहिल्यांदा ऑब्झर्व करा काय दिलेलं आहे दिलेला डेटा कोणत्या टाईपचा आहे इथे जर तुम्ही बघितलं तर दिलेला डेटा हा रॉ डेटा आहे आणि दिलेला डेटा जर रॉ डेटा असेल तर नेहमीप्रमाणे एल मायनस एस चा फॉर्म्युला वापरायचा हिअर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एल एल इज 1000 सर्वात मोठी व्हॅल्यू 1000 असणार आहे अँड व्हॉट इज द लोएस्ट व्हॅल्यू दॅट इज एस एस किती असणार आहे 725 म्हणजे एल इज इक्वल टू 1000 अँड व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एस एस इज 725 देअरफॉर रेंज इज इक्वल टू आता इथं कॅल्क्युलेशन डायरेक्ट करायचं फॉर्म्युला लिहित बसायचं नाही कारण का आपल्याला ऑनलाईन एक्झाममध्ये
डायरेक्ट इथे ऑप्शन असणार आहेत म्हणजे 1000 मायनस 725. 1000 minus 725 that is your answer will be 275. अशा प्रकारे आपल्याला डायरेक्ट करायचंय. सिमिलरली त्याचबरोबर आपल्याला कोइफिशियंट ऑफ रेंज, कोइफिशियंट ऑफ रेंजचा फॉर्म्युला पण विद्यार्थी मित्रांनो स्टॅटिस्टिक्स मध्ये तुम्हाला फॉर्म्युले मात्र दिलेले एक्झाम्पल बघितलं की कोणता वापरायचा हे कळायला पाहिजे. आता कोइफिशियंट रेंजचा फॉर्म्युला काय, एल मायनस एस डिवायडेड बाय एल प्लस एस. मी इथं म्हणतीये पण मुद्दामून लिहित नाहीये. एल मायनस एस ची व्हॅल्यू किती आली 275 डिवायडेड बाय एल प्लस एस. एल प्लस एस म्हणजे 1000 प्लस 725 म्हणजे 1725. आता हे तुम्ही डायरेक्ट करू शकता. दॅट इज 275 divided by 1725. 0.16. Now here question is find range and coefficient of range of the data. The data is 120, 50, 90, 100, 180, 200, 150, 40, 80. आणि इथं ऑप्शन दिलेले 240, 160, 240 हे दिलेल्या रेंजसाठी आहेत. कोइफिशियंट ऑफ रेंज आपण सेपरेट काढणार आहोत. आता हे एक्झाम्पल एका मार्काला परीक्षेला MCQ साठी विचारले जाऊ शकतं. रेंज काढायचे म्हणजे व्हॉट इज द हायेस्ट व्हॅल्यू. इथं हायेस्ट व्हॅल्यू कोणती असणार आहे, दॅट इज लार्जेस्ट व्हॅल्यू इज 200. व्हॉट इज द स्मॉलेस्ट व्हॅल्यू, स्मॉलेस्ट व्हॅल्यू इज 40 म्हणजे 200 मायनस 40 दॅट इज 160 म्हणजे आपला आन्सर असणार आहे 160. दिस विल बी द व्हॅल्यू ऑफ रेंज. असं आपल्याला एक्झाम मध्ये डायरेक्ट सोडवायचं आहे की जिथं कोणताही फॉर्म्युला कॅल्क्युलेशन्स लिहायचे नाहीत तर दिलेले ऑप्शन्स काय करायचे निवडायचे आहेत. दिस इज 160 विच इज द करेक्ट व्हॅल्यू ऑफ रेंज. आता आपण कोइफिशियंट ऑफ रेंज काढूयात. आता कोइफिशियंट ऑफ रेंज आता एक्झामला रेंज किंवा कोइफिशियंट ऑफ रेंज या दोन्हीपैकी विचारू शकतात. मग कोइफिशियंट ऑफ रेंज करताना पुन्हा एल मायनस एस डिवायडेड बाय एल प्लस एस म्हणजे 200 minus 40 that is 160 divided by 200 plus 40 that is 240 which is equal to 160 divided by पुन्हा आता सारखंच आपण करणार आहोत that is 160 divided by 240 which is equal to 0.666 म्हणजेच आपण काय लिहिणार आहोत 0.67. In this way we can find out range and coefficient of range of the see the carefully data is raw म्हणजे आपण आतापर्यंत रॉ डेटाचा रेंज आणि कोइफिशियंट ऑफ रेंज कशी काढायची ते आपण पाहिलेले. आता आपण दुसऱ्या टाईपचा डेटा पाहणार आहोत. कोणता असेल ते आपल्याला माहिती आहे टाइप्स ऑफ डेटा, रॉ डेटा, डिस्क्रीट डेटा अँड ग्रुप्ड डेटा. आतापर्यंत आपण रॉचे बघितले. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे पुढचं असणार आहे फाइंड रेंज अँड कोइफिशियंट ऑफ रेंज ऑफ द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन. आता तुम्हाला माहिती आहे की दिलेला डेटा कसा ओळखायचा. आता याच्यामध्ये एक्स आणि एफ दिलेले आहेत. एक्स आणि एफ. एक्स दॅट आर द व्हॅल्यूज ऑफ एक्स दॅट इज 10, 20, 30, 40, 50 अँड एफ आय मीन्स फ्रिक्वेन्सीज दिलेले आहेत 7, 5, 3, 2, 1. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, रेंज आपण काढतो तेव्हा ती कोणाची काढत असतो, नेहमी एक्सची काढत असतो. म्हणून रेंज काढताना एफ विचारात घ्यायचा नाही. तर डायरेक्ट इथं आपल्याला लक्षात आलं पाहिजे दॅट इज व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ. इथं रेंज डेटा कोणत्याही टाईपचा असला तरी रेंजचा फॉर्म्युला तो एकच येतो, तो म्हणजे एल मायनस एस दॅट इज लार्जेस्ट व्हॅल्यू मायनस स्मॉलेस्ट व्हॅल्यू. आता दिलेल्या या एक्स मध्ये व्हॉट इज द लार्जेस्ट व्हॅल्यू. लार्जेस्ट व्हॅल्यू ही काय असणार आहे 50 अँड व्हॉट इज द स्मॉलेस्ट व्हॅल्यू. स्मॉलेस्ट व्हॅल्यू काय असणार आहे 10. देअरफॉर हिअर L is equal to 50 and S is equal to 10. Therefore, range is equal to म्हणून रेंजची व्हॅल्यू काय असणार आहे 50 minus 10 which is equal to 40. This is the value of range. आता याचप्रमाणे आपण काय करणार आहोत कोइफिशियंट ऑफ रेंज. पुन्हा इथं कोइफिशियंट ऑफ रेंजचा तोच फॉर्म्युला आपण यूज करणार आहोत. दॅट इज कोइफिशियंट ऑफ रेंज इज इक्वल टू अगेन सेम फॉर्म्युला L minus S डिवायडेड बाय L प्लस एस. L मायनस एस म्हणजेच किती येणार आहे 50 मायनस 10 डिवायडेड बाय 50 प्लस 10
विच इज इक्वल टू 50 मायनस 10 म्हणजेच किती येतात 40 डिवायडेड बाय here you will get 60 and 40 divided by 60 you can calculate on calculator 40 divided by 60 which is equal to 0.666 म्हणजेच आपल्याला व्हॅल्यू मिळते 0.67 in this way we can find out range and coefficient of range for the डिस्क्रीट डेटा म्हणजे x आणि f दिल्यावर कसं काढायचं ते पाहिलं त्याच्यावरच आपण दुसरं एक्झाम्पल पाहणार आहोत आता इथे हे पूर्ण कॅल्क्युलेट न करता डायरेक्ट कसं करायचं ते बघणार आहोत फर्स्ट ऑब्झर्व द डेटा व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एल एल म्हणजे काय असणार आहे अगेन हियर यू विल गेट 50 अँड व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दॅट इज मिनिमम व्हॅल्यू स्मॉलेस्ट व्हॅल्यू 20 आता विद्यार्थी मित्रांनो इथं एक्स एफ असं न देता मार्क्स आणि नंबर ऑफ स्टुडंट दिलेत मार्क म्हणजेच काय असणार आहे आपलं एक्स दॅट इज द व्हॅल्यू ऑफ मार्क्स नंबर ऑफ स्टुडंट्स म्हणजेच काय असणार आहेत एफ फ्रिक्वेन्सी म्हणजे याचा अर्थ काय 20 मार्क मिळवणारे 9 विद्यार्थी 30 मार्क मिळवणारे 12 विद्यार्थी असं असणार आहे आता इथं आपल्याला रेंज काढायची असेल तर डायरेक्ट काय कसं काढता येईल दॅट इज एल मायनस एस एल म्हणजे 50 मायनस 20 50 मायनस 20 that is directly we can write down as 30. Similarly, coefficient of range. आता आपल्याला coefficient of range काढायचं आहे तर coefficient of range is equal to that is here again L minus S divided by L plus S that is here you will get 50 minus 20 30 divided by 50 plus 20 that is 70 30 divided by 70 अगेन हियर यू विल गेट आता इथं पुन्हा आपल्याला 30 डिवायडेड बाय 70 विच इज इक्वल टू 0.428 आहे थर्ड डिजिट इज 8 म्हणून या 2 चे काय होणार आहेत 3 देअरफॉर विच इज इक्वल टू 0.43 इन दिस वे वी कॅन कॅल्क्युलेट रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज ऑफ द डिस्क्रीट डेटा म्हणजे एक्स आणि एफ दिले असेल तर आता आपल्याला थर्ड टाईपचं एक्झाम्पल किंवा जर दिलेला डेटा क्लासेसच्या फॉर्म मध्ये असेल तर ते कसं काढायचा ते आपण पाहणार आहोत तर त्यासाठी एक्झाम्पल बघूयात फाइंड रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज ऑफ द डेटा आता इथं काय दिलेले आहेत क्लासेस ग्रुपडे म्हणलं की लक्षात ठेवायचं मित्रांनो क्लासेस असले पाहिजेत क्लास 20 to 30 30 to 40 40 to 50 याच्यामध्ये हा जो क्लास आहे या 20 ला लोअर लिमिट म्हटलं जातं 30 ला अप्पर लिमिट म्हटलं जातं आणि फ्रिक्वेन्सीज मग याच्यामध्ये आपल्याला रेंज एल आणि एस कसे काढायचे ते आपण बघणार आहोत इथं एल म्हणजे काय असणार आहे एल इज द अप्पर लिमिट ऑफ हायेस्ट क्लास जो हायेस्ट क्लास आहे त्याचा अप्पर लिमिट म्हणजे इथं एल इज इक्वल टू दिस 50 एल म्हणजे काय असणार आहे 50 अँड व्हॉट इज एस एस म्हणजे काय स्मॉलेस्ट व्हॅल्यू म्हणजे काय लोअर लिमिट ऑफ लोएस्ट क्लास सगळ्यात लहान जो क्लास आहे त्याचा लोअर लिमिट म्हणजे किती असणार आहे 20 दॅट इज 20 अगेन सिंपल फॉर्म्युला रेंज इज इक्वल टू एल मायनस एस डिवायडेड बाय एल प्लस एस दॅट इज एल मायनस एस 50 मायनस 20 विच इज इक्वल टू 30 इन दिस वे वी कॅन फाइंड आउट रेंज याचप्रमाणे तुम्ही कोएफिशियंट ऑफ रेंज सुद्धा काढू शकता आता आपण पुढचं एक्झाम्पल कडे जाणार आहोत फाइंड रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज आता इथं मार्क्स आणि नंबर ऑफ स्टुडंट्स दिलेत मार्क्स म्हणजे काय असणार आहेत एक्स आणि नंबर ऑफ स्टुडंट्स म्हणजे काय असणार आहेत एफ 10 to 20 20 to 30 30 to 40 and 40 to 50 and corresponding number of students म्हणजेच फ्रिक्वेन्सीज असणार आहेत 8 15 16 6 हे दिलेलं आहे मग ह्याच्यावरून आता आपण डायरेक्ट करणार रेंज इज इक्वल टू आता तुम्हाला हे एमसीक्यू ला विचारलं तर हे डायरेक्ट कसं सोडवायचं ते आपण बघणार आहोत व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एल एल म्हणजे अप्पर लिमिट ऑफ हायेस्ट क्लास हा आपला हायेस्ट क्लास असणार आहे त्याचा अप्पर लिमिट म्हणजे किती असणार आहे 50 लोएस्ट क्लास कोणता असणार आहे 10 to 20 त्याचं लोअर लिमिट म्हणजे किती असणार आहे 10 म्हणजेच एल मायनस एस दॅट इज हियर यू विल गेट विच इज इक्वल टू 40 असं एक्झाम्पल आपल्याला आलं पाहिजे त्याचप्रमाणे कोएफिशियंट ऑफ रेंज आता याच्यामध्ये कोएफिशियंट ऑफ रेंज इज गिवन बाय पुन्हा तोच फॉर्म्युला एल मायनस एस डिवायडेड बाय एल प्लस एस म्हणजे एल मायनस एस ची व्हॅल्यू तर काढली 40
divided by L plus S, that is 60, which is equal to 40 divided by again 60. Here we calculate is 40 divided by 60, which is equal to 0.666, म्हणजेच काय येणार आहे 0.67. In this way we can find out range and coefficient of range of the grouped data. पण विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, हे दोन्ही ग्रुप्ड डेटाचे जरी एक्झाम्पल्स असले तरी पण दोन्ही हे कंटिन्युअस ग्रुप्ड डेटाचे एक्झाम्पल्स आहेत. कंटिन्युअस याचा अर्थ काय, तर पहिल्या क्लासचं जे अप्पर लिमिट आहे ते दुसऱ्या क्लासचं लोअर लिमिट आहे. प्रत्येक ठिकाणी ह्या एक्झाम्पलमध्ये पण पहिल्या क्लासचं जे अप्पर लिमिट आहे तेच दुसऱ्या क्लासचं लोअर लिमिट. अप्पर लिमिट आहे तेच लोअर लिमिट आहे, म्हणजे इथं हे क्लासेस कंटिन्युअस आहेत, म्हणून आपल्याला हे डायरेक्ट काढता येतं. हे झालं आपण ग्रुप डेटा की जो काय आहे कंटिन्युअस आहे आपण बघितलेले. आता आपण जर दिलेला डेटा कंटिन्युअस नसेल तर कसं सोडवायचं ते पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता ग्रुप्ड डिस्ट्रीब्युशनचाच दुसरा एक्झाम्पल बघणार आहोत. फाइंड रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज ऑफ द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन. क्लास इंटरवल्स म्हणजेच क्लासेस दिले 10 to 19, 20 to 29, 30 to 39 अँड सो ऑन. आणि त्यांची फ्रिक्वेन्सी दिलेली आहे 6, 10, 16, 14, 8, 4 असं आपल्याला दिलेला डेटा आहे. जर तुम्ही दिलेला डेटा केअरफुली बघितला तर तुमच्या लक्षात येईल की पहिल्या क्लासचं जे अप्पर लिमिट आहे ते दुसऱ्या क्लासचं लोअर लिमिट नाहीये, म्हणजे दिलेला जो डेटा आहे तो कंटिन्युअस नाहीये. दिस इज कॉल्ड ॲज डिसकंटिन्युअस ग्रुप्ड डेटा. या डिसकंटिन्युअसचं कशामध्ये कन्व्हर्शन करायचं आहे पहिल्यांदा आपल्याला, तर कंटिन्युअस ग्रुप्ड डेटामध्ये कन्व्हर्शन करायचंय. त्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, वी हॅव टू ऍड अँड सबट्रॅक्ट द करेक्शन फॅक्टर. म्हणजे असा एक नंबर दोघातून म्हणजे अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट मध्ये ऍड सबट्रॅक्ट करायचा की जेणेकरून आपल्याला दिलेला डेटा हा कंटिन्युअस फॉर्ममध्ये होईल. व्हॉट इज द करेक्शन फॅक्टर? करेक्शन फॅक्टर इज इक्वल टू लोअर लिमिट ऑफ हायेस्ट क्लास मायनस अप्पर लिमिट ऑफ लोएस्ट क्लास होल डिवायडेड बाय 2. आता आपण पहिले दोन क्लास, आता याच्यामध्ये अप्पर लिमिट आणि हायेस्ट क्लास आणि लोएस्ट क्लास, आता पहिले दोन क्लास कन्सिडर केले तर हा आपला काय येणार आहे तर हायेस्ट क्लास, आणि 10 to 19 हा काय येणार आहे लोएस्ट क्लास. मग याचं पहिलं लोअर लिमिट ऑफ हायेस्ट क्लास, हायेस्ट क्लासचं लोअर लिमिट म्हणजे काय येणार आहे 20 असणार आहे. 20 मायनस अप्पर लिमिट ऑफ लोएस्ट क्लास, लोएस्ट क्लास म्हणजे 10 to 19 त्याचं लोअर लिमिट म्हणजे किती येणार आहे दॅट इज 19 होल डिवायडेड बाय 2 विच इज इक्वल टू, हियर you will get as 20 minus 19 divided by 2, that is 1/2 which is equal to 0.5. हे 0.5 लोअर लिमिट मधून काय करायचे वजा करायचे आणि अप्पर लिमिट मध्ये काय करायचे ऍड करायचे. त्याच्यावरून आपल्याला रेंज काढता येते. आता क्लास इंटरवल हे मला पुन्हा रिअरेंज करून लिहावं लागणार आहे, म्हणून मी तर क्लास इंटरवल शॉर्ट मध्ये CI असं लिहिते आणि फ्रिक्वेन्सी ही F लिहिते. पहिल्यांदा 10 to 19, 20 to 29, 30 to 39, 40 to 49, 50 to 59 अँड 60 to 69 असं असणार आहे. हे दिलेलं एक्झाम्पल, त्याची करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सी 6, 10, 16, 14, 8, 4. आता ह्याच्यामध्ये आपल्याला करेक्शन करून की जे डिसकंटिन्युअस आहे ते काय करायचं आपल्याला कंटिन्युअस, म्हणून मी इथं पुन्हा क्लास इंटरवल, पण हा काय असणार आहे आता कंटिन्युअस असणार आहे. म्हणून कंटिन्युअस क्लास इंटरवल जर काढायचं असेल आता 10 to 19 या 10 मधून म्हणजे हे जे लोअर लिमिट आहेत या लोअर लिमिट मधून करेक्शन फॅक्टर काय करायचा मायनस करायचा आणि अप्पर लिमिट मध्ये ऍड करायचा. म्हणजे काय करायचं 10 मधून करेक्शन फॅक्टर काय आहे 0.5, 10 मायनस 0.5 दॅट इज यू विल गेट 9.5. 2 19 मध्ये 0.5 काय करायचंय ऍड करायचे. लक्षात घ्या लोअर लिमिट मध्ये सबट्रॅक्ट करायचे आणि अप्पर लिमिट मध्ये काय करायचे करेक्शन फॅक्टर हा ऍड करायचा, म्हणजे काय येणार आहे 19.5. सेकंड मधून 20 मायनस 0.5 दॅट इज यू विल गेट 19.5.
टू 29 पॉईंट. असं प्रत्येक क्लासमधून जर आपण केलं म्हणजे काय मिळणार आहे, यू विल गेट कंटिन्युअस डेटा. पुन्हा इथं 40 मायनस 0.5 दॅट इज 39.5 टू 49.5. अगेन 49.5 to 59.5 and 59.5 to 69.5. म्हणजे दिलेला डेटा हा आपण जो डिसकंटिन्युअस होता तो कंटिन्युअस करून घेतला. आता ह्याच्यावरून आपल्याला रेंज सहजपणे काढता येते. रेंज काढायचं असेल तर अगेन यूज द सेम फॉर्म्युला दॅट इज एल मायनस एस. एल म्हणजे काय असणार आहे, इट इज द लार्जेस्ट व्हॅल्यू. आता जो अप्पर क्लास आहे सगळ्यात मोठा क्लास त्याचा अप्पर लिमिट म्हणजे काय असणार आहे 69.5 अँड एस म्हणजे काय स्मॉलेस्ट व्हॅल्यू म्हणजेच काय जो लोअर क्लास आहे त्याचा लोअर लिमिट दॅट इज 9.5 म्हणजेच 69.5 मायनस 9.5 विच इज इक्वल टू. आता पुन्हा हे आपण कॅल्क्युलेटरवर करू शकतो किंवा डायरेक्ट केलं तरी पण चालेल. हियर यू विल गेट द आन्सर ॲज 60. दिस इज रेंज. त्याचप्रमाणे आपल्याला काय काढायचंय, कोइफिशियंट ऑफ रेंज. मला कोइफिशियंट ऑफ रेंजसाठी पुन्हा तोच फॉर्म्युला. डेटा कोणत्याही टाईपचा असला तरी फॉर्म्युला मात्र तोच येणार आहे हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. एल मायनस एस म्हणजे 69.5 मायनस 9.5 60 डिवायडेड बाय पुन्हा इथं एल प्लस एस म्हणजे 69.5 प्लस 9.5 दॅट इज 60 डिवायडेड बाय. आता इथं आपण पुन्हा कॅल्क्युलेटरवर करू शकतो किंवा डायरेक्ट केलं तरी पण चालेल. इथं आपल्याला काय येतं 69.5 प्लस 9.5 विच इज इक्वल टू 79 विच इज इक्वल टू. आता हे करताना तुम्ही डायरेक्ट केलं तरी पण चालेल पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा आपण डायरेक्ट कॅल्क्युलेशन्स करतो तेव्हा ब्रॅकेट घालायला विसरायचं नाही. आता ह्याचं कॅल्क्युलेशन 60 डिवायडेड बाय 79 दॅट इज हियर यू विल गेट ॲज 0.759. तिसरं डिजिट 9 आहे म्हणून या 5चे काय होणार आहेत 6 दॅट इज 0.76. In this way, we can find out the range and coefficient of range if the given data is discontinuous. जर दिलेला डेटा discontinuous ग्रुपड असेल तर आपल्याला अशा प्रकारे रेंज आणि कोएफिशियंट ऑफ रेंज काढता येईल. आता त्याचप्रमाणे आपल्याला दुसरं एक्झाम्पल सोडवायचं. हे दुसरं एक्झाम्पल कसं सोडवायचं ते आपण आता पाहूयात. फाइंड रेंज अँड कोएफिशियंट ऑफ रेंज ऑफ द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन. याच्यामध्ये मार्क्स आणि नंबर ऑफ स्टुडंट्स दिलेले आहेत. मार्क्स आणि नंबर ऑफ स्टुडंट्स म्हणजे थोडक्यात एक्स आणि एफ दिलेलं आहे. याच्यामध्ये 20 to 29, 30 to 39, 40 to 49. If you observe this, you will find that the given data is discontinuous. And discontinuous असेल तर फर्स्ट वी हॅव टू कन्व्हर्ट इन टू कंटिन्युअस फॉर्म. कंटिन्युअस फॉर्म करायचंय त्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला तर करेक्शन फॅक्टर काढावं लागणार. करेक्शन फॅक्टर म्हणजे काय असणार आहे दॅट इज इन्स्टेड ऑफ रायटिंग फॉर्म्युला वी कॅन डिरेक्टली कॅल्क्युलेट दिस. करेक्शन फॅक्टर इज इक्वल टू सेकंड क्लास आहे त्याचं लोअर लिमिट दॅट इज 30 मायनस फर्स्ट क्लास आहे त्याचं अप्पर लिमिट 29 डिवायडेड बाय 2. असं तुम्ही कोणत्याही क्लासचं जरी घेतलं तरी पण व्हॅल्यू ही सेमच येते. 30 मायनस 29 डिवायडेड बाय 2 दॅट इज इक्वल टू 0.5. म्हणजे 0.5 हे सबट्रॅक्ट करायचे लोअर लिमिटमधून आणि अप्पर लिमिटमध्ये ऍड करायचे. म्हणून आपला क्लास इंटरवल किंवा आपले मार्क्स हे आता काय होणार आहेत. मार्क्स विल बी 20 मधून 0.5 वजा केले तर काय येतात 19.5 आणि 29 मध्ये ऍड केले तर काय येतात 29.5. सिमिलरली 30 मधून तसंच आपल्याला काय येतं 29.5 टू 39.5. थर्ड मध्ये पण 40 मधून वजा केले 49 मधून ऍड केले दॅट इज 39.5 टू 49.5. अगेन सिमिलरली 49.5 टू 59.5, 59.5 टू 69.5 and 69.5 to 79.5. Similarly, we can find out 79.5 to 89.5 and 89.5 to 99.5. This will be the marks which are continuous. And similarly, we write down the corresponding frequency or
नंबर ऑफ स्टुडंट्स याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आपण रेंज काढत असतो ते नेहमी मार्कांचं किंवा एक्सचं काढत असतो, म्हणून हे आहे तसेच राहणार आहेत. 10, 15, 60, 20, 21, 22, 9 and 8 ॲज इट इज. आता याच्यावरून आपल्याला काय काढायचंय? रेंज काढायची. रेंज विल बी अगेन L मायनस एस. L मायनस एस म्हणजेच काय? लार्जेस्ट व्हॅल्यू. लार्जेस्ट व्हॅल्यू ही काय येणार आहे? व्हॉट इज द हायेस्ट क्लास? 29.5 टू 99.9.5 म्हणजे L ची व्हॅल्यू काय येणार आहे? 99.5. What is S? S means the smallest value. Smallest value म्हणजे lowest class 19.5 to 29.5. याची S ची व्हॅल्यू म्हणजे 19.5. That is 19.5. Which is equal to, आता याची व्हॅल्यू आपण काढली 99.5 minus 19.5. Here you will get as 80. This is the value of range. Similarly, we can find out coefficient of range. पुन्हा coefficient of range साठी again use the same formula, that is L minus S divided by L plus S, which is equal to 99.5 minus 19.5 divided by 99.5 plus 19.5, which is equal to, वरच्या न्यूमरेटरची व्हॅल्यू तर आपण काढलेली आहे, that is equal to 80 divided by, आता 99.5 plus 19.5 which is equal to 119. आता या दोघांची व्हॅल्यू आपल्याला पुन्हा काढायची. 80 divided by 119 which is equal to 0.672. इथं तिसरं डिजिट हे 2 आहे, 2 आहे, which is less than 5. Therefore, we write only 0.67. In this way, we can find the range of the given data, which is raw data, discrete data, or grouped data. We can find easily.